नमस्कार, मी आरजे गणेश मिरगोले आणि तुम्ही ऐकत आहात ए दिल मागेचा सीझन 3 कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज माझ्यासोबत एक खास व्यक्तिमत्व आहे. आपल्याला तर माहिती आहे की चूल आणि मूल या संसाराच्या चौकटीमध्ये अनेक महिला अडकल्या जातात, परंतु इतरांच्या चूल आणि मूलसाठी ज्यांनी केली लढाई अशा आदरणीय सौ स्वाती ताई आज माझ्यासोबत आहेत. नमस्कार स्वातीताई पाटील, आचार 90 FM मध्ये आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. तर ज्यांच्या याचिका, मग ते दप्तराचं ओझं कमी करण्याचं असो किंवा दहीहंडीचा थर कमी करण्याचा असो, लाईट बिल कमी करण्याचा असो किंवा रेशनिंगच्या समस्या असो, अशा यासाठी आपली ओळख आहे. अशा स्वातीताईंची ओळख आपण त्यांच्याकडून करून घेऊ. नमस्कार, मी स्वाती पाटील, समाजसेविका, मुंबई चेंबूर येथे राहते आणि माझा जन्म रायगडमध्ये पेण येथील वाशी या गावी झाला. लहानपणापासूनच समाजसेवेची आवड, तसं बघायला गेलं तर वयाच्या अगदी 16 वर्षापासून, म्हणजे पहिलं आंदोलन हे वयाच्या 17 वर्षी घडलं आईच्याच गावी, की ज्यावेळी आम्ही कॉलेजला जाताना एसटी बसेस वेळेवर पाठवत नव्हते, पुढचं गाव होतं वढाव आणि तिकडनं भरून एसटी यायच्या आणि मग ते वाशीला थांबायच्या नाही आणि आमचं बरेच वेळा कॉलेज मिस व्हायचं. वडिलांनी लहानपणापासून अन्यायाच्या विरुद्ध लढायला शिकवलं होतं, म्हणजे बाबा हे पंच होते गावचे आणि त्यावेळी ते अनेक भांडण तंटे सोडवायला जायचे, त्याच्यामुळे त्यांची पहिल्यापासून शिकवण होती की अन्यायाच्या विरुद्ध नेहमी लढायचं. आणि ज्यावेळी मी पहिला लढा केला त्यावेळी मी वाशी ओढांगी अशा दोन गावांच्या विद्यार्थी संघटनेचे उपाध्यक्ष होते आणि त्या गाड्या बस ज्या एसटी डेपोच्या होत्या त्या वाशीला थांबायच्या नाही आणि मग पुढे जायच्या आणि आमचं कॉलेज बऱ्याच वेळा मिस व्हायचं. त्यावेळी पहिल्या प्रथम गावामध्ये मी एसटी डेपोच्या 7 गाड्या अडवल्या होत्या आणि आजही माझी ओळख गावामध्ये गाड्या अडवणारी म्हणून आहे. म्हणजे जुनी लोक अगदी त्या नावाने ओळखतात, म्हणजे की गाड्या अडवायची म्हणजे. आणि ते आंदोलन सक्सेसफुल झालं आणि एक वाशी एक वाढाव असं ते वेळापत्रक एसटी डेपोने गावाला दिलं आणि तेव्हापासून मग त्या बसची व्यवस्था झाली. अशी अनेक आंदोलनं केली आहे. टवणा पाणी प्रकल्पासाठी मेधाताई पाटकरांबरोबर मुंबई गोवा हायवे रास्ता रोको त्यावेळी केला होता. अशा अनेक संघटनांमध्ये काम केलेलं आहे. हो, लग्नाच्या तर संसारात पडण्याच्या आधी तुमची ही सुरुवात झालेली होती. ज्यावेळेस लग्न झालं त्यानंतर घरच्यांकडून, म्हणजे जे सासरचे माणसं आहेत त्यांच्याकडून कसा प्रतिसाद होता आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही कसे समाजसेवेकडे वळलात? खर तर ज्यावेळी आपली मनापासून इच्छा असते आणि आत्मशक्ती या प्रकारे काम करत असते की समाजसेवाच करायची आहे, तर त्या दृष्टीने परमेश्वराने सुद्धा मला सासरं असं दिलं की माझे सासरे हे शेतकरी कामगार पक्षाचे एक मोठे नेते होते आणि त्यांना समाजसेवेमध्ये फार आवड होती. त्याच्यानंतर एक घरच असं मिळालं की मिस्टरांना सुद्धा त्याच्यात आवड, की त्यांना मोठेपणा वाटायचं की माझे वडील समाजसेवक आहेत ते वगैरे. म्हणजे लोकांसाठी करण्यामागे त्यांना सगळ्यांचं उत्तेजन आणि प्रोत्साहन मला सासरी मिळालं. म्हणजे कुठल्याही निवडणुका आल्या किंवा तुमच्या मागण्या काय आहेत, तर ज्यावेळी सासऱ्यांना समजलं की मी एक समाजसेविका आहे त्यावेळी मागण्या गावच्या काय आहेत हे स्वाती तू सांगायचं. अशा प्रकारे त्यांनी मला पहिल्यांदा, म्हणजे माझ्या वडिलांच्या नंतर माझ्या सासऱ्यांनी म्हणजे प्रोत्साहन दिलं सासरी, आणि त्याच्यामुळे एक वेगळी चालना मिळाली आणि मला वाटतं आतापर्यंतच माझं यश हे कदाचित त्यांच्या आशीर्वादामुळेच आहे. तर ऐकत राहूया पुढे स्वातीताई पाटील यांची कहाणी. तत्पूर्वी ऐकूया काही सुंदरशी गाणी. ऐकत राहा आचार्य 90 FM, युअर ओन रेडिओ. श्रोतेहो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ये दिल मांगे चांद सीझन 3 कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध समाज सेविका सौ स्वातीताई पाटील. ताई, दही अंडी चे जे थर आहेत ते कमी करावेत यासाठी तुम्ही बरीच धडपड केलीत, बरंच आंदोलन केलं, तर त्यामागचा आपला हेतू काय होता नक्की? एक पहिली गोष्ट म्हणजे की मी एका गोविंदाची मुलाखत बघितली होती आणि नागेश भोईर त्याचं नाव, आणि त्याची मुलाखत बघितल्यानंतर असं लक्षात आलं की तो एकच मुलगा नाही तर त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. आणि 12वी सायन्सला असलेला हा मुलगा जवळजवळ आज सुद्धा 12 वर्ष झाली
तरी अंथरुणाला खिळलेला आहे. आणि ज्यावेळी डॉक्टरांचं त्याच्याबद्दलचं म्हणणं ऐकलं की हा आयुष्यात कधीही स्वतःच्या पायावर उभं राहू शकणार नाही, आणि त्यावेळी असं समजलं की या मुंबईमध्ये असे 22 गोविंदा त्यावेळी होते की जे पूर्णतः अपंग झाले होते आणि काही म्हणजे आयुष्याची झुंज देता देता म्हणजे मरण पावले होते असे गोविंदा. आणि त्यावेळी समजलं की हा एक हिंदू धर्मात, म्हणजे माझ्या घरी सुद्धा दहीहंडी साजरी होते, ती इतकी धार्मिक आणि परंपरेने इतकी सुंदर आणि आनंदाने आम्ही साजरा करतो. आणि हे काय की आपण दुसऱ्या दिवशी पेपर उघडले तर हजारो जखमी, इतक्या जणांचे फ्रॅक्चर झालेत, 4 मरण पावले, 2 मरण पावले, हा उत्सव नाही. तर यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि त्यावेळी मग 2 वर्ष जनजागृती केली पथनाट्यद्वारे. 2012 आणि 2013 अशा 2 वर्षात संपूर्ण मुंबई ठाण्यामध्ये पथनाट्यद्वारे जनजागृती केली. परंतु जागृती कोणासाठी, तर सामान्य नागरिकांसाठी. पण सामान्य नागरिक जागृत होऊन उपयोग काय, तर जे दहीहंडी आयोजक आहेत हे फार मोठे मोठे मंत्री, आमदार आणि खासदार आहेत. त्यावेळी मग 2014 हा निर्णय घेतला की आपण कायद्याची लढाई लढायची, की ह्यांना काहीतरी नियम अटी लावण्यासाठी आपल्याला कायद्यातूनच जावं लागेल. आणि त्यामुळे मग मी 2014 याचिका दाखल केली की दहीहंडीचे थर कमी झाले पाहिजेत, हा उत्सव आनंदाने साजरा झाला पाहिजे. आणि अशा उत्सवाच्या आनंदाच्या दिवशी कोणाच्याही घरी असं काही वाईट दुर्घटना घडू नये. आणि आजचे तरुण हे या देशाचे भवितव्य आहेत, आणि त्यांचं शारीरिक हे व्यवस्थित ते घरी आनंदाने परत आले पाहिजेत, म्हणजे कोणालाही दुखापत न होता. आणि यासाठी मग ती याचिका दाखल केली. त्याचा अगदी चांगला परिणाम म्हणजे कोर्टाने पण याची दाद घेतली, त्याला अनेक नियम लावले, अटी लावले. परंतु लोकप्रतिनिधी याचे आयोजक असल्यामुळे कुठेतरी अजूनही कायद्याचा भंग होतो. आणि याच्यावर मी 2 ते 3 वेळा अपमान याचिकाही दाखल केलेल्या आहेत, आणि आतापर्यंत त्याचा चांगला परिणाम आहे, खूप चांगला आहे. ही याचिका दाखल केल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी घडल्या असतील, म्हणजे दहीहंडी पथक आहेत किंवा आयोजक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला कसा प्रतिसाद येत होता? खरं बघायला गेलं तर अनेकांना असं वाटलं होतं की हा वादग्रस्त विषय आणि ताईंना खूप विरोध झाला असेल. परंतु मला जो विरोध झाला हा फक्त आयोजकांकडून विरोध झाला. खरं सांगायचं गोष्ट की मला फारच सांगायला आनंद वाटतो की आत्ताचे तरुण सज्ञान आहेत, म्हणजे असं दाखवत होते की गोविंदांचा विरोध आहे. परंतु कोणत्याही गोविंदा पथकाने, एकाही पथकाने मला अजूनपर्यंत अशा प्रकारे फोन नाही केला की हे तुम्ही चुकीचं केलेलं आहे, एकाही पथकाने. उलट अर्थी जय जवान सारख्या पथकाने मला माझं बोलून तिथे सत्कार केला की आज जो काही गोविंदांना इन्शुरन्स मिळतोय, जे काही सेफ्टी मेजर्स मिळतात, हे ताई तुमच्यामुळेच मिळतात. हे अनेकांना माहिती नसेल की आणि ज्यावेळी शिवाजी पार्कवर सुद्धा 3000 गोविंदांनी याच्या विरुद्ध जे हे केलं ते सुद्धा सरकारचा विरोधात केला. स्वाती पाटीलांनी चुकीचं केलंय किंवा त्यांचा विरोध हा कुठेही दिसला नाही किंवा कुठेही केलेला नाही. अनेक गोविंदा पथक जिथे सराव करतात तिथे आजही आम्ही जाऊन त्यांना मार्गदर्शन करतो की कमीत कमी थर लावा, कुठेही आम्हाला अपमानस्कारक असं हे नाही मिळालं की नाही नाही आम्ही हेच करणार. आमच्या समोर ते सांगतात की नाही नाही आम्ही कमी थर लावू ताई, हे नाही, भले ते बाहेर गेल्यानंतर काही करू, परंतु अजूनपर्यंत रिस्पेक्ट अतिशय चांगला. विरोध झाला तो आयोजकांना, कारण आयोजकांचं असं झालं की जवळजवळ एका दिवसाला 500 करोडचं टर्नओव्हर होतं, त्याचा बाजार स्वाती पाटलांनी संपवला. आणि त्याच्यामुळे आयोजकांचा विरोध झाला असेल किंवा त्यांनी विरोध केला असेल किंवा विरोधात त्यांनी याचिका दाखल केली असेल माझ्या विरोधात किंवा या विषयाच्या विरोधात, परंतु गोविंदा पथकांनी आजही या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. अनेक गोविंदा पथकांनी निर्णय हा अतिशय चांगला आहे, आणि जो तो अनेक वडाला आहे, परळ आहे, इथले जे गोविंदा पथक आहेत हे आज बाहेर न जाता त्यांच्या गल्ली बोलातच आनंदाने उत्सव साजरा करतात आणि 4 थर लावतात. तर माझ्या सोबत आहेत स्वातीताई पाटील, ज्यांनी गोविंदा आणि सण सुरक्षित राहावेत म्हणून कमी केले दहीहंडीचे थर. ऐकत राहा आचार्य 90 FM. जर सुंदर गाणी ऐकायची असतील तर भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर. नमस्कार श्रोते हो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आचार्य 90 FM वरती. आणि आपण ऐकत आहात RJ गणेश यांचा ये दिल मांगे चांद सीझन 3, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज माझ्या सोबत आहेत आदरणीय समाजसेविका स्वातीताई पाटील. तर दहीहंडीचे थर तर नक्कीच कमी झाले, आजही दहीहंडी सण मोठ्या प्रमाणात आपण साजरा करत आहोतच, तर हे जे गोविंदा पथक आहेत किंवा हे जे आयोजक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? यावर्षीची दहीहंडी आता लवकरच जवळ येत आहे, तर मी सर्व गोविंदांना हे पुन्हा एकदा आवाहन करेल
की कमीत कमी थरलावा आणि कमीत कमी थर लावून पुणे किंवा ठाणा वगैरे इकडे पळण्यापेक्षा आपल्या गल्ली गोलामध्ये जसं आपण गणपती उत्सव साजरा करतो, नवरात्री साजरा करतो, सगळ्यांना सोबत घेऊन करतो आपल्या, त्याच्यामुळे आपला एकत्रितपणा दिसतो. यासाठी प्रत्येक गोविंदा पथकाने आपल्या गल्लीतच ही दहीहंडी अतिशय आनंदाने साजरा करावी, कमीत कमी थर लावावेत. आणि आयोजकांना ही सूचना आहे की आपण गोविंदांच्या जीवाशी खेळू नये आणि हा जो हिंदू संस्कृतीतील अतिशय पवित्र असा उत्सव आहे, या पवित्र उत्सवाच्या दिवशी जी काही लावणी नृत्य किंवा अश्लील गाण्यांवर जे तमाशे लावणी जे किंवा सादर केली जाते, ह्या गाणी कृपया सादर करू नये किंवा ते आपल्या पवित्र सणाला हे बरोबर दिसत नाही. आणि आपण लोकप्रतिनिधी आहात, मी याबद्दल पत्र देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री या तिघांनाही लिहिलेलं आहे. तर माझं आवाहन आहे सर्व गोविंदा पथकांना, त्याचप्रमाणे सर्व नागरिकांना, की अशा प्रकारे जर कुठे नृत्य किंवा काय सादर होत असेल तर कृपया आपण विरोध करावा आणि चांगली अभंग किंवा इतर जे काही आपलं हे आहेत गाणी आहेत किंवा परमेश्वराची ईश्वराची जी गाणी आहेत ही त्या दिवशी लावावीत आणि ह्याचं पावित्र्य राखावं. गोविंदांचं दहीहंडीचं ओझं तर तुम्ही कमी केलं, पण लहान मुलांचं जे दप्तरचं ओझं कमी करावं असं केव्हा वाटलं आणि त्यासाठी तुम्ही काय केलं? खरं तर पहिलं हा जो दहीहंडीचा विषय घेतल्यानंतरच मी एका पेपरला एक लेख वाचला माझ्याविषयी की दहीहंडीच्या अशा अशा प्रकारे थर स्वाती पाटील यांनी कमी केले. तर लहान मुलांच्या दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये दुसरी स्वाती पाटील जन्माला येईल का असं एक लेख होता. आणि मला वाटतं घाटल्यातील रामभाऊ म्हणून समाजसेवक आहेत, त्यांनीच हा लेख लिहिला होता. आणि मग मला असं वाटलं की माझी मुलं शाळेत जातात, तो लेख वाचल्यानंतर मी लगेच माझ्या मुलांचं 6वीला एक होते, 1 7वीला होतं मुलगा, आणि त्यांचे दप्तर होते ती मी माझ्या बाजूच्या दुकानामध्ये वजन केलं. आणि आश्चर्याचं धक्का म्हणजे की 8 आणि 9 किलो अशी त्या दप्तराचं वजन होतं. आपण 5 किलोची पिशवी उचलायला आपल्याला इझी वाटते, परंतु ती कॅरी करायला गेलो तर अतिशय वजन लागतं आपल्याला. आणि ही मुलं 8-9 किलोचं वजन घेऊन, त्यावेळी झपकन प्रकाश पडला की ही फार मोठी सिरियस गोष्ट आहे. आणि याच्यावर सुद्धा पत्रव्यवहार केल्यानंतर काही आरटीआय टाकले, आरटीआय मधून असं समजलं की 2006 ऍक्च्युली याच्यावर शासन निर्णय निघाला होता, परंतु तो फाईल मध्येच बंद होत आहे. अनेक शिक्षकांना किंवा शिक्षण संस्थांना सुद्धा माहिती नव्हतं आणि तो आपण निर्णय कोर्टापुढे सादर केला आणि याचं तंतोतंत पालन व्हावं किंवा ह्याच्यामध्ये काही बदल व्हावा अजूनही अशा प्रकारे हे केलं. आणि माननीय कोर्टाने इतकं गंभीररित्या हा विषय घेतला की या विषयासाठी माझं अमेरिकेच्या रेडिओ चॅनलवर मुलाखत झाली. आज आचार्य 90 FM हा सुद्धा काही छोटा चॅनल नाही आणि खूप बरं वाटतं की त्याच्यावर आज अमेरिकेच्या रेडिओ चॅनल म्हणजे परदेशातून पण ह्या विषयाची दखल घेतली गेली माझ्या. आणि कोर्टाने अतिशय चांगलं दिलं, त्याचप्रमाणे सरकारने सुद्धा ह्याच्यावर चांगलं पालन हे केलं की दप्तराचं वजन तपासण्यासाठी एक कमिटी नेमली की प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांचं दप्तर तपासणं हे तपासणं, त्याच्यानंतर त्यांची वह्या पुस्तकं, एक्स्ट्रा काही मुलं ट्युशनचे बुक्स न्यायचे, त्यावर बंदी आली की ते शिक्षक लोक काढून ठेवायचे, मग ते जप्त झाल्यानंतर मुलांना जरा सिरियस वाटायचं, मग ते न्यायची नाही, अशा प्रकारे ते झालं. आणि सगळ्यात मोठं यश मिळालं ते गेल्या वर्षी की सरकारने जी मुख्य मागणी होती की एकाच पुस्तकामध्ये सगळ्या विषयांचे लेसन हे करायचे आणि मुलगा एकच पुस्तक घेऊन जाईल शाळेत, त्याच्यावर असं वाटलं की इतक्या वर्षाचा लढा हा यशस्वी झाला आणि आज करोडो मुलांच्या दप्तराचं वजन. मला असं वाटतं की सरकारने हे कोणामुळं झालं का काय, सरकारने अजूनपर्यंत हे नाही की स्वाती पाटील किंवा काय, मला प्रसिद्धीची कधीच अपेक्षा नव्हती की प्रसिद्धी हवी किंवा हे, चला काम झालं, मुलांचं आज करोडो मुलांचं दप्तराचं वजन झालं याचं मला फार समाधान वाटतं. तर पुढेही ऐकत राहू सौ स्वातीताई पाटील यांचा समाजसेवेतला प्रवास. तत्पूर्वी ऐकूया काही गाणी झकास, ऐकत राहा आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. मी RJ गणेश मिरगुले तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ये दिल मांगे चांद सीझन 3, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज माझ्या सोबत आहेत आदरणीय समाजसेविका सौ स्वातीताई पाटील. दहीहंडी किंवा दप्तराचं ओझ हा सामाजिक विषय हाताळल्यानंतर काही घरगुती समस्या सुद्धा तुम्ही हाताळल्यात महिलांच्या, जसं की लाईट बिल असो किंवा रेशनिंगची समस्या असो, ह्याची सुरुवात कशी झाली आणि त्यासाठी काय केलं? रेशनिंगचा विषय असं झालं की रेशनिंगची ही प्रत्येक घरात असणारी गरज आहे आणि गरीब आणि गरजू लोकांचा तो विषय आहे.
मी ज्यावेळी अण्णा हजारेंजींकडे गेले होते, समाजसेवक अण्णा हजारे यांची पहिल्यापासून म्हणजे दोन त्यांचे दिल्लीला आंदोलनासाठी सुद्धा मी गेले होते. पहिलं माझं भाषण स्पीच जंतर मंतरवर पहिलं स्पीच झालं होतं त्यावेळी, आणि अनेक वेळा त्यांच्याकडे जाणं येणं होतं. आणि अशा प्रकारे एक वर्ष गेल्यानंतर मला त्यांनी 2017 की काही पुस्तकं दिली होती तिथून, आणि त्याच्यामध्ये रेशन आपल्या हक्काचे असं पुस्तक होतं. ते पुस्तक मी पूर्ण वाचलं. ते वाचल्यानंतर असं लक्षात आलं की अनेक छोटे मोठे कायदे कानून आपल्याला माहिती नसतात, की रेशनिंगमध्ये नवीन नाव ऍड करण्यासाठी किती दिवसात झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला नेहमी शाळा चालू झाल्यानंतर मुलं नर्सिंगला गेल्यानंतर नर्सरीमध्ये की आपली धावपळ चालू होते की मुलगा आता नर्सरी जाणार, मग रेशन कार्ड मध्ये नाव पाहिजे वगैरे, मग ते टाकण्यासाठी एजंटना 500 रुपये द्यायचे असं, म्हणजे की लवकर टाकावं. आणि ते लक्षात ते झाल्यानंतर लक्षात आलं की ते नाव जे एक दिवसात टाकून द्यायचं असतं हा कायदा आहे, म्हणजे कायदेशीर एक दिवसात टाकून द्या. तुम्हाला नवीन रेशन कार्ड 15 दिवसात मिळालं पाहिजे. आपण 2-2 महिने 3-3 महिने प्रतीक्षा करतो की इन्स्पेक्टर येतील, तपासणी करतील, त्याच्यानंतर आपल्याला कार्ड भेटेल, पण कायदेशीर त्यांना 15 दिवसात द्यायला पाहिजे. म्हणजे काही आपण म्हणाल की दप्तर दिरंगाई हा कायदा जो आहे, या कायद्याअंतर्गत सुद्धा आपल्याला कारवाई करता येते की 15 दिवसात त्यांनी नाही दिलं तर आपल्याला कारवाई करता येतं, आपण तर त्यांच्या हातापाया पडतो. म्हणजे हे काही गोष्टी माहिती झाल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक महत्वाचा विषय असा होता की रेशन दुकानदाराने जर डाळ सॉरी रॉकेल, त्यावेळी रॉकेल पण मिळायचं, रॉकेल त्याच्यानंतर तांदूळ गहू या व्यतिरिक्त जर इतर काही म्हणजे साबण वगैरे चापड अशा काही गोष्टी ठेवल्या दुकानामध्ये तर तो कायदेशीर म्हणजे क्रिमिनल गुन्हा आहे, म्हणजे कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी त्यांना अरेस्ट होऊ शकते असं ते त्याच्यामध्ये मी वाचल्यानंतर माझ्याकडे त्याच्या अगोदर अशा तक्रारी यायच्या की आम्ही रॉकेल घ्यायला गेलो तर आम्हाला 1 किलो डाळ कंपल्सरी घ्यायला लागते आणि 18 रुपयाच्या 1 लिटर रॉकेलसाठी 110 रुपयाची डाळ घ्यावी लागते असं तक्रारी अनेकांच्या होत्या. आणि त्यावेळी लक्षात आलं की अशा प्रकारे म्हणजे विकलं जाऊ शकत नाही, कायदेशीर गुन्हा आहे. आणि मी महाराष्ट्र टाइम्स बरोबर बोलताना सहजरित्या ते नेहमी विचारायचे की मॅडम आता काही विषय आहे तुमचा पुढे, तेव्हा एक मार्गदर्शन शिबिर मी आयोजित केले की जी मला माहिती मिळाली ही लोकांना माहिती झाली पाहिजे यासाठी रेशन आपल्या हक्काचे असं मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि ते आयोजित केल्यानंतर त्यांनी ती माहिती सर्व घेतली माझ्याकडून महाराष्ट्र टाइम्सने, आणि त्यांनी 2 दिवसात ती पेपरला मोठी बातमी छापली की रॉकेलसाठी डाळ घ्या. आणि आपण चांगल्या धडपडीने काम करत असतो म्हणून परमेश्वर कुठेतरी याची नोंद घेतो. आणि विधानसभेचं त्या दिवशी शेवटचा दिवस होता, अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता आणि ऑनलाईन बातमी ती महाराष्ट्र टाइम्स चालवत होती आणि गिरीश बापटांनी हा विषय घेतला की मोदींच्या कुठल्या शेतात डाळ पिकते जी रेशनवे विकली जाते. म्हणजे मला माहिती नव्हतं की माझा विषय अधिवेशनापर्यंत पोहोचलेला आहे. ज्यावेळी दुसऱ्या दिवशी वडाळ्यावरून ज्यावेळी अधिकाऱ्यांचा फोन आला की आम्हाला मंत्रालयातून फोन आला स्वाती पाटील कोण आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घ्या, त्यावेळी संपूर्ण विभागामध्ये ती रेट पडली. प्रत्येक दुकानदाराला काही दुकानदारांच्या तक्रारी म्हणजे त्यांना पनिशमेंट झाली, काही यांना दंड भरावा लागला, काही यांचे लायसन्स जप्त आले आणि सगळ्या नागरिकांना या रेशन विषयी अगदी म्हणजे न्याय मिळाला की ते सगळं बंद झालं आणि वेळेवर रेशन लोकांना सुरू झालं. लाईट बिलसाठी तुम्ही जे आंदोलन केलं ते कसं झालं होतं? लाईट बिल सुद्धा ही समस्या आहे की आपण काय करतो की अनेक वेळेला फक्त आपण चर्चा करतो, आपण तक्रारी करतो, परंतु त्याच्या मागचं जे काही अभ्यास आहे, स्टडी आहे, मी प्रत्येक वेळी विषय कोणताही निवडल्यानंतर त्याचा अभ्यास करते. आणि लाईट बिल ज्यावेळी लोक चर्चा करायला लागले की लाईट बिल खूप वाढले, परंतु लाईट बिल कोणताही माणूस किंवा कोणताही नागरिक वाचत नव्हता. त्या लाईट बिलावर तुम्ही किती युनिट वापरले किंवा तुम्ही युनिट कसे वापरायचे किंवा तुमचं स्वतःचं रिडिंग कसं चेक करायचं किंवा त्याच्या पाठीमागे कंपनीचे काय दर आहेत, म्हणजे 0 ते 100 युनिट झाल्यानंतर काय रेट आहे, 100 ते 200 युनिट झाल्यानंतर काय रेट आहे आणि 200 ते 300 युनिट नंतर काय आहे, हे आपण लाईट बिल कधीच वाचत नाही. लाईट बिलाचा मोर्चा काढण्या अगोदर सर्व नागरिकांना गल्ली गल्लीमध्ये जाऊन ही माहिती दिली आणि तुमचे युनिट तुम्ही कसे चेक करायचे ही प्रत्येकाला माहिती दिली आणि तुमचे युनिट हे ग्राह्य धरले जातात, कारण जे आपले युनिट तपासायला येतात हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात, ते काय अगदी कायदेशीर असं नाही की एवढेच युनिट, तर तुमचे युनिट तुम्ही तपासू शकता. आणि त्याच्यानंतर मग लाईट बिलाचा मोर्चा काढला आणि त्यासाठी ही सर्व माहिती लोकांना झाल्यामुळे हजारोंच्या संख्येने लोक आली आणि पहिल्या प्रथम म्हणजे
घाटल्यातलं किंवा या विभागातलं लाईट बिल कमी झालं आणि त्यांचा अनेकांचं म्हणजे फोन आले मला की मॅडम एवढं म्हणजे 50% लाईट बिल त्यावेळी कमी झालेलं. तर नुसतं माझ्या मते की कोणीतरी आंदोलन करेल आणि आपण त्या आंदोलनाला भाग घ्यायचा आणि त्यावेळीच हे व्हायचं तसं नाही, तर पाठपुरावा केला पाहिजे प्रत्येक नागरिकांनी. मला वाटतं कित्येक वर्षात पुन्हा रिडिंग घ्यायची लोक विसरलीत आणि त्याच्यामुळे आता पुन्हा ते लाईट बिल वाढत चाललंय. तो पुढेही चालू राहतील स्वाधीताई पाटील यांच्याशी गप्पा खास. तोपर्यंत ऐका काही गाणी झकास, ऐकत राहा आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. तर श्रोते हो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आचार्य 90 FM मध्ये. आपण ऐकत आहात आरजे गणेशांचा ए दिल मांगे चांद सीझन 3, कहाणी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांची. आणि आज माझ्यासोबत आहेत आदरणीय समाजसेविका सौ स्वातीताई पाटील. एवढ्या सगळ्या आंदोलनानंतर आता पुढे भविष्यामध्ये आणखी काय करणार आहात? एक सगळ्यात वाईट गोष्ट आपल्या काही संस्कृतीमध्ये, आपल्या चांगल्या गोष्टी आहेत परंपरेमध्ये तशा वाईटही आहेत. म्हणजे आपण ऐकलं होतं की अगोदर पती निधन पावल्यानंतर केशवपन वगैरे अशा काही होत्या चालीरीती, सतीच्या चाली होत्या, ह्या सर्व आपण बंद केल्या. परंतु आजही पतीच्या अंत्यविधीच्या वेळी जे काही स्त्रीला अपमानित केलं जातं, म्हणजे तिचं सगळ्यांच्या समोर कुंकू पुसलं जातं किंवा ते बांगड्या फोडल्या जातात, म्हणजे तिला एक प्रकारे विद्रूप केलं जातं. आता आपण जसं केशवपन हे चुकीचं आहे असं आपण स्वतः बोलतो, परंतु आजही आपण जर तिला विद्रूप करतो, तिच्या अंगावरचे सर्व दागिने काढून घेतो, तर हे चुकीचं आहे आणि हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. आता आपण असं प्रत्यक्ष सांगायला गेलो तर कित्येकांना ते पटणार नाही. काही स्त्रियांना सुद्धा परंपरेपासून आलेल्या चालीरीती आहेत, त्याच्यामुळे ते सोडायला मागत नाही. तर यासाठी पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढायची आणि हा कायदेशीर गुन्हा आहे किंवा जो कोणी पुरुष तिचं कुंकू पुसेल किंवा बागड्या फोडेल त्याच्यावर कायदेशीर क्रिमिनल मॅटरमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच यावर याचिका दाखल केली जाईल. आमचे जे श्रोते आहेत किंवा आचार 90 FM च्या ज्या आदरणीय महिला जे तुम्हाला ऐकतायत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? खरं तर त्या सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये मला वाटतं आज पुढे आहेत. परंतु प्रत्येक स्त्रीने आज जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे हे स्वातंत्र्य एक आपल्यावर ऋण आहे. म्हणजे कित्येक आपण आज इंग्रजांच्या आज ताब्यामध्ये, आज आपला देश जवळजवळ 150 वर्ष ताब्यात होता आणि आपण पारतंत्र्यात होतं आणि हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले प्राणाची होळी केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्यावर, प्रत्येक नागरिकांवर, प्रत्येक स्त्रीवर कर्ज आहे आणि त्यासाठीच मी समाजसेवा करते आहे. आणि मला वाटतं प्रत्येक स्त्रीने आणि प्रत्येकानं चूल मूल न सांभाळता तिने बाहेर पडून आपल्या राष्ट्रासाठी आपलं कर्तव्य आहे ते आणि आपल्यावरचं हे ऋण आहे यासाठी प्रत्येक स्त्रीने घराच्या बाहेर पडायला पाहिजे. असे काही आंदोलन होतील, मोर्चे होतील, कारण स्त्री एक शक्तीचं रूप आहे. त्याच्यामुळे तिने पुढाकार घेतला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबातील समस्या दूर झाल्या तर आपल्या देशाच्या समस्या दूर होतील आणि सर्व सुखी होतील असं मला वाटतं. सर्वसामान्य स्वाती पाटील ते आंदोलनकर्त्या स्वातीताई पाटील या प्रवासामध्ये कोणाचे आभार मानायचे असतील तर कोणाकोणाचे मानाल? सगळ्यात प्रथम मी आभार मानेल की ज्या आईने मला जन्म दिला, आज तिच्यामुळे आज मी आहे. आणि वडिलांचं मी मगाशीच सांगितलं की वडिलांनी खूप चांगल्या प्रकारे मला लहानपणापासूनच यासाठी तयार केलं, नव्हे तर की अन्यायाच्या विरुद्ध लढायचं म्हणून. तर आई वडिलांचे पहिल्या प्रथम मी आभार मानेन. त्याच्यानंतर माझ्या सासरचे, ज्यांनी मला लग्नानंतर सुद्धा कोणत्याही असं अगदी बंधनात न ठेवता की जे माझे पहिल्यापासूनच समाजसेवा होती यासाठी प्रोत्साहित केलं. लहानपणापासून माझ्या ज्या शिक्षकांनी माझ्यावर जे काही संस्कार केले शाळेतील त्यांचे मी आभार मानेन. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी मला या सामाजिक कार्यामध्ये, सर्व इतर नागरिक असो, प्रत्येक आंदोलनामध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे सर्वांचे मी आभार मानेन. आणि खास करून मला इथे बोलवलं त्याबद्दल आचार्य 90 FM तर आभार मानतेस, त्याचप्रमाणे आचार्य कॉलेजचे आणि गणेश सर तुम्ही सुद्धा आज माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी जी संधी दिलीत त्याबद्दल आपलेही लाख लाख आभार मानते. धन्यवाद ताई. आणि तुम्ही सुद्धा ऐकत राहा आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. तुमच्याही आजूबाजूला जर अशा कोणी व्यक्ती असतील ज्यांनी शून्यातून आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. ऐकत राहा आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. धन्यवाद.